नमस्कार मंडळी. कारलं ना खूप कडू असतं, पण आपल्या शरीरासाठी ना खूप फायदेशीर असतं. तर ह्याच कारल्यापासून मी तुम्हाला आज ना वर्षभर टिकणारं लोणचं दाखवणार आहे आणि रोज-रोज भाजी कुठे करायला जमते कारल्याची आपल्याला. तर असं लोणचं केलं ना, की रोज जेवणामध्ये आपण ताटामध्ये थोडंसं घेऊन आपण खाऊ शकतो. चला पाहू आपण हे लोणचं कसं केलेलं आहे. त्यासाठी मी अर्धा किलो कारली घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग आपल्याला कट करून घ्यायचे. तर ह्या पद्धतीमध्ये मी कट करून घेते. ह्याच्या बिया काढायच्या आपल्याला. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला ह्या तुम्हाला ते गोल आकारामध्ये कट करायचे, तुम्ही गोल आकारामध्ये कट करू शकता. मी असे 2 भाग करून असे कट केलेले आहेत त्याचे आणि ह्या बिया सगळ्या व्यवस्थित मी काढून घेतलेल्या आहे. तर सगळे आता कारले मी कट करून घेते. अशा पद्धतीमध्ये मी सगळी आता ही कारले कट करून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये मीठ घालायचं आहे. तर पोहे खायचा जो चमचा आहे त्याने मी 1.5 चमचाभर मी मीठ घातलेलं आहे. आता ह्या सगळ्या कारल्यांच्या फोडींना मी लावून घेते. मीठ लावण्यामुळे याचा कडूपणा थोडासा कमी होतो. सगळ्या कारल्याच्या फोडींना मी मीठ लावून घेतलं आहे. तर एक मी पातेलं घेतलं त्यामध्ये ही सगळी कारल्याच्या फोडी मी त्यामध्ये घातलेल्या आहेत आणि आपल्याला हे झाकण लावून आपल्याला 1 तासासाठी किंवा 2 तास तुमच्या जेवढा वेळ भेटेल तेवढा वेळ तुम्ही ठेवायचा आहे. तर मी 1 तासासाठी साईडला ठेवलेलं आहे. आता यासाठी मी मसाला तयार करते. त्या चमचे धने घेतलेले, 1 चमचा मेथी घेतलेली, 1 चमचा ओवा, 2 चमचे मी बडीशेप घेतलेली आहे. 4 चमचे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जर मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही मोहरी घालू शकता. त्यामुळे काय होतं माहिती, मोहरीची डाळ मी जरा जास्त घातली त्यामुळे चव छान येते. यामध्ये मी थोडे लवंगसुद्धा घातले. 10-15 लवंग आणि काळी मिरी घातले. काळी मिरी पण मी 20-25 असे काळी मिरी घातले. त्यामुळे जरा थोडा तिखटपणा पण येतो या लोणच्याला. आणि ह्यामध्ये आता मी जाडं मीठ वापरणार आहे. तर 3 चमचे मी पोहे खायचा जो चमचा आहे त्याने मी जाडं मीठ घातलेलं आहे. हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. यामध्ये मी लाल मिरची पण घालणार आहे. तर ह्या थोड्या सुकलेल्या माझ्याकडे लाल मिरच्या होत्या. तर मी ह्या घातलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या आपल्याला भाजून घेतला त्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याआधी आपल्याला तेल गरम करून घ्यायचं. तर 1.5 वाटीभर मी तेल घेणार आहे आणि तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण कारली बघूया. 1 तास मी कारली जी ठेवली होती ती मी बघते. त्यामध्ये बघा असं कारल्यांना पाणी सुटलं जातं. आता आपल्याला ही कारली एका वेगळ्या प्लेटीमध्ये काढायची आहे. तर दाबून ह्या कारल्याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीमध्ये. अशा पद्धतीमध्ये ही सगळी कारलीचं मी पाणी काढून घेते. हे बघा. तर आता हे झालेलं आहे. आता मी नाही जरा कारली एकदा पाण्याने धुवून घेते. कारल्यांमध्ये आता मी पाणी घातलं आणि स्वच्छ ते कारली एकदा धुवून घेते आणि मग एका चाळणीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. ह्याचंसुद्धा आपल्याला दाबून असं हे करून पाणी काढून घ्यायचं आहे. तर मी एक पातेलं घेतलं त्यावर एक मी चाळणी ठेवली आणि त्यामध्ये ही कारली मी घालते. तर आता हे सगळं झालेलं आहे. तर एक मोठं अशी प्लेट घ्यायची त्यावर आपलं मी कापड घातले सुती कापड आणि त्यावरही आपल्याला कारली घालायची आहे आणि कारली आपल्याला चांगली सुकवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीमध्येही मी मोकळी करून घेते. एकावर एक जास्त घालायची नाही. अशी मोकळी करून घ्यायची आहे कारली. कारली आता मी सुकवून घेते. 1 तासाभर आपल्याला उन्हामध्ये ठेवायचे. आता आपण मसाला वाटून घ्यायचा आहे. जो भाजून ठेवलेला होता तो आता मिक्सरच्या भांड्यात घालून मी वाटून घेणार आहे. त्यामध्ये मी 2 हिंगाचे कडे घेतले होते. ते जरा कडे असल्यामुळे मी खलबत्त्यावर ठेचून घेऊन मग ते मिक्सरला वाटलेलं आहे. भरभरीत असं हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये मी चिंच घालणार आहे. अर्धी छोटी वाटीभर मी चिंच घेतलेली आहे. यामुळे त्या कारल्याला आंबटपणा पण येतो आणि कारलं जास्त दिवस टिकतं सुद्धा. तर आता मसाला तयार आहे आणि कारलीसुद्धा बऱ्यापैकी त्याचं पाणी सुकलेलं आहे. 1 तासभर मी कारली ठेवली होती उन्हामध्ये. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला ही कारली काढून घ्यायची. तर आता ही सगळी कारली मी काढून घेतलेली. यामध्ये जो मसाला केला होता मी तो सगळा घालायचा आहे. तर ह्या मसाल्यामध्येच मेन टेस्ट असते. मीठ वगैरे मी सगळं ह्या मसाल्यामध्ये घातलेलं आहे. चिंच घातलेली आहे त्यामुळे आंबटपणा पण कारल्यांना मस्त येतो. आता आपण हे सगळा मसाला या कारल्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. यामध्ये 1 चमचाभर पोहे खायचा हळद घालायची आहे. त्याचप्रमाणे 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर त्याने कलर छान येतो. त्यामुळे 2 चमचेभर मी काश्मीरी मिरची पावडर आहे. तिखटसाठी मी काळी मिरी घातलेली आहे, लवंग घातलेले आहेत. त्यामुळे मी तिखट मसाला असा घातलेला नाही आहे आणि मिरचीसुद्धा मी मसाल्यामध्ये भाजताना घातलेले आहेत. थोडासा तिखटपणा आहे. आता मी मगाशी जे तेल गरम करून ठेवलं होतं ते 1.5 वाटीभर मी यामध्ये घालणार आहे. तर हे तेल कोमट आहे म्हणजे
गरम पण जास्त नाही आणि जास्त थंड पण नाही आहे. तर ह्या पद्धतीमध्ये हे तेल आहे. कडकडीत तेल घातलेलं नाही आहे, कोमट करून घातलेलं आहे. आता हे सगळे मसाले वगैरे आणि तेल वगैरे व्यवस्थित या कारल्यांच्या फोडीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. यामध्ये 1 चमचाभर मी कलोंजी घातलेली आहे. तर कलोंजीमुळे सुद्धा लोणच्याला छान टेस्ट येते. कुठलाही लोणच्याचा पदार्थ आपण केला तर त्याच्यामध्ये 1 चमचाभर सुद्धा आपण कलोंजी घालायची. छान टेस्ट येते. सगळं व्यवस्थित आता मिक्स करून घेतलं. यावर झाकण लावायचं आहे. रात्रभर हे लोणचं आपल्याला तसंच ठेवायचं आहे. नंतर आपण ह्या बरणीमध्ये आपण भरायचं आहे दुसऱ्या दिवशी. तर दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला सकाळी दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीमध्ये हे लोणचं तयार झालेलं आहे. अजून हे लोणचं तयार व्हायला 10-15 दिवस तरीसुद्धा लागतील, कारण आपल्याला ही बरणी नंतर आपल्याला उन्हामध्ये ठेवायची असते. त्यामुळे आता हे सगळं लोणचं आता एकदा मी मिक्स करून घेतलं आणि एक बरणी घेतली काचेची, चांगली स्वच्छ धुवून चांगली सुकी कोरडी करून उन्हामध्ये सुकवून घेतलेली आहे आणि आपण ह्या बरणीमध्ये आता लोणचं भरून घ्यायचं आहे कारल्याचं. तर हे सगळं मी भरून घेते. तेलाचं प्रमाण नंतर आपण बघायचं आहे. आता 2-3 दिवस किंवा 4-5 दिवससुद्धा ही बरणी आपण उन्हात ठेवायची. त्यामुळे तेल वगैरे चांगलं व्यवस्थित त्यात मुरलं जातं आणि जर तेलाचं प्रमाण थोडं कमी असेल तर वरून थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. शक्यतो नाही घातलं तरी चालेल. जेवढं तेल घेतलेलं आहे ते पुरेसं आहे या लोणच्यासाठी. तर तयार आहे मस्तपैकी असं चमचमीत कारल्याचं लोणचं. भरपूर आजारांवर फायदेशीर असं हे लोणचं आहे. तर नक्की करा. आवडलं असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. चला भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.